चल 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 कमल के साथ चल। बंधू भगिनींनो, भारतीय जनता पार्टी RPI युतीचे उमेदवार आपणासमोर निवडणुकीसाठी उभे आहेत। कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, दीनदलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची गंगा ज्यांनी आपल्या दारादारापर्यंत पोहोचवली ते महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांना वंदन करून आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपणाकडे मत मागत आहोत। तेव्हा कमळाला मत म्हणजे विकासाला मत। मैं कमल खिलाने आया हूँ। इस बार बीजेपी, एक बार बीजेपी, इस बार बीजेपी, एक बार बीजेपी। जर तुम्हालाही तुमच्या प्रचाराच्या अशाच जिंगल्स बनवून हव्या असतील तर संपर्क साधा स्वराज्य माझा रेकॉर्डिंग स्टुडिओ, पंढरपूर। मोबाईल आणि व्हॉट्सअप नंबर 90 11 952 906। विकास सबको प्यार चाहिए, इस बार